नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला नाही तर तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो आणि तिथे तुम्हाला व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझे इन्स्टाला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे मी डेमो व्हिडिओ देत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं तुम्ही अलर्ट मोशन ओपन कराल का नाही तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलर्ट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तिथे मी सांगितलेलं आहे की ती फाईल तुम्ही अलर्ट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट कराल. फाईल इम्पोर्ट झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि त्या फाईल तुम्हाला का नाही वरच दिसून जाते. पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्कची जी फाईल आहे का नाही ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करून घेतो. फाईल ओपन झाल्यानंतर आहे का नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, ऑडिओवर क्लिक करायचं आहे आणि मी जो दिलेला ऑडिओ आहे का नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो ऑडिओ आहे का नाही ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड झाल्यानंतर खालची जी ST क्रिएशनची PNG आहे नाही ते तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. ऑडिओ काय अशा प्रकारचं आहे. ऑडिओ ॲड झाल्यानंतर नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि जो मी दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ आहे नाही तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तर चला मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ आहे नाही ॲड करून घेतो. व्हिडिओ ॲड झाला का नाही परत तुम्हाला पुढचा जो बीट आहे नाही फर्स्ट तिथे जायचं आहे. तुम्हाला व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत तुम्हाला 0.0 सेकंदापाशी यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जी दिलेली PNG आहे नाही ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. PNG ॲड झाल्यानंतर वर 3 डॉटवर क्लिक करून फिलिंग स्क्रीन करून घ्या आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन PNG काय आहे की नाही अशा प्रकारे सेट करून घ्यायची आहे. आणि ही PNG तुम्हाला की नाही फर्स्ट बीटपाशी नेऊन ओढत न्यायची आहे. परत तुम्हाला अशा प्रकारे झाल्यानंतर आहे की नाही परत तुम्हाला की नाही आता बीटनुसार आहे की नाही फोटो ॲड करायचे आहे. तर चला मी बीटनुसार फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि फोटो चूज करून घ्यायचा आहे आणि पुढचा जो बीट आहे की नाही तिथे जाऊन फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला की नाही बीटनुसार फोटो ॲड करून घ्या. तर चला मी बीटनुसार आहे की नाही सर्व फोटो ॲड करून घेतो. अशा प्रकारे झाल्यानंतर आहे की नाही परत तुम्हाला की नाही बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे की नाही ती ओपन करून घ्यायची आहे. तर फाईल ओपन झाल्यानंतर आहे की नाही एक नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर आहे की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि बिटमार्कची जी फाईल आहे की नाही ती ओपन करायची आहे. फाईल ओपन झाल्यानंतर आहे की नाही फर्स्ट बीट आहे की नाही तिथे जायचं तुम्हाला खाली अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करत न्यायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन केलं की नाही परत तुम्हाला पहिले जे 2 बारके बीट आहे की नाही त्या 2 बीटला आहे की नाही फोटो नाही का नाही इफेक्ट ॲड करायचा आहे. त्या 2 फोटोना इफेक्ट ॲड झाला का नाही परत तुम्हाला का नाही पुढं एक फोटो सोडून त्याच्या पुढचे जे 2 फोटो आहेत का नाही त्या 2 फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायचा आहे. त्याही 2 फोटोंना इफेक्ट ॲड झाला का नाही परत तुम्हाला का नाही पुढचा एक फोटो सोडायचा आणि पुढच्या 2 फोटोंना इफेक्ट ॲड करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला का नाही हे इथे 15.24 सेकंदाचा जो बीट आहे की नाही तिथेपर्यंत अशाच प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायचा आहे. 2 फोटोंना इफेक्ट ॲड करायचा आहे आणि परत त्याचा पुढचा एक फोटो सोडून परत पुढच्या 2 फोटोंना इफेक्ट ॲड करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला की नाही 15.24 सेकंदापाशी जो बीट आहे की नाही तिथेपर्यंत करत न्यायचं आहे. तर चला मी तिथेपर्यंत की नाही करत नेतो ते. अशा प्रकारे झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला पुढे की नाही थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे. पुढे स्क्रोल डाऊन केलं का नाही इथे 21.24 सेकंदापासून जो बीट आहे ना तिथून ही पुढे तुम्हाला का नाही अशाच प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला का नाही पुढचे सर्व फोटो आहेत का नाही त्या सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी त्याही सर्व फोटोंना का नाही इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी त्या फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेला आहे. फोटोंना इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे ती ओपन करून घ्यायची आहे. फाईल ओपन झाल्यानंतर 2 नंबरचा जो इफेक्ट आहे नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि बिटमार्कची जी फाईल आहे नाही ती ओपन करून घ्यायची आहे. फाईल ओपन झाल्यानंतर का नाही अशा प्रकारे तुम्हाला का नाही पुढं स्क्रोल डाऊन करत न्यायचं आहे. पुढं स्क्रोल डाऊन करत नेलं का नाही तुम्हाला का नाही इथे 15.24 सेकंदापाशी जो बीट आहे का नाही तिथे यायचं तुम्हाला आणि खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि त्या फोटोला का नाही तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. 15.25 सेकंदापासून ते पुढे स्क्रोल डाऊन करत गेला का नाही 20.18 सेकंदापर्यंत जे बीट आहेत का नाही त्यामधल्या बीटला का नाही तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी त्या मधल्या बीट नाही का नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो.
अशा प्रकारे की नाही मी त्या फोटोना इफेक्ट पेस्ट केलेला आहे. फोटोना इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे की नाही ती ओपन करून घ्यायची आहे आणि 3 नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची जी फाईल आहे की नाही ती ओपन करायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करून घेतो. फाईल ओपन झाल्यानंतर आहे की नाही परत तुम्हाला पुढं अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करत न्यायचं आहे. पुढं स्क्रोल डाऊन करत नेल्यानंतर आहे की नाही परत तुम्हाला की नाही इथे 20.19 सेकंदापेक्षा जो बीट आहे की नाही तिथून ते तुम्हाला पुढचे जे 4 फोटो आहेत का नाही त्या 4 फोटोंना की नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे हा 1 नंबरचा जो फोटो आहे की नाही त्याला मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. परत त्या पुढचे 1-2 नंबरच्या फोटोला की नाही इफेक्ट पेस्ट केला आणि परत त्या 3 नंबरच्या फोटोला की नाही इफेक्ट पेस्ट केला मी आणि परत आहे का नाही 4 नंबरच्या फोटोला पण आहे का नाही इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे का नाही ते ओपन करायची आहे आणि फाईल ओपन झाल्यानंतर 4 नंबरचा जो इफेक्ट आहे का नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर आहे का नाही आता तुम्हाला बिटमार्कची फाईल ओपन करून आहे का नाही राहिलेल्या सर्व फोटो नाही का नाही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी ते राहिलेले सर्व फोटो नाही का नाही इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे झाल्यानंतर आहे का नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि तुमचा जो लोगो आहे का नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी माझा जो लोगो आहे का नाही तो ॲड करून घेतो. लोगो ॲड झाल्यानंतर आहे का नाही मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आहे का नाही लोगो साईज आहे का नाही ते कमी करून घ्यायचे आणि लोगो परत तुम्हाला काय आहे का नाही अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. लोगो काय अशा प्रकारे सेट झाल्यानंतर आहे का नाही परत तुम्हाला ह्याची लोगो जी साईज आहे का नाही ती पूर्ण स्टेटस एवढे ओढून घ्यायचे आणि परत तुमचा जो व्हिडिओ आहे नाही तो बनवून तयार आहे. परत तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ नाही तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे